तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत चकवा या टॉपिकवर। तर हा चकवा कोणकोणत्या रूपांमध्ये आपल्याला दिसू शकतो? चकवा आपल्याला कुत्रा, मांजर, माणूस, सुंदर स्त्री, जास्त करून चकवा हा बकरीच्या रूपात माणसाला दिसतो। साधारणतः हे लोक असे रूप घेतात ज्याच्यामुळे माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो, ज्याच्यामुळे माणूस त्यांच्याकडे धावत जातो। जर तुम्ही एखाद्या रस्त्यावरून चालले आहात, तुम्हाला तिथे एक बकरीचे कोकरू दिसले आणि ते जर रडत असेल किंवा ओरडत असेल तर साहजिकच आहे की तुम्ही त्याच्यापाशी जाल त्याला उचलण्यासाठी किंवा कुरवाळण्यासाठी। तेव्हाच कोणती ना कोणती अशी घटना होऊन जाईल की तेथे तुमचा मृत्यू होऊन जाईल। तर हेच काम असतं की भ्रम उत्पन्न करून जीवे मारणे। आता तुम्ही चकव्यापासून कसे वाचणार? तुम्ही साधारण एखाद्या सुनसान जागी जाऊच नका। मी तर एवढंच म्हणेन की कोणत्याही भुताटकी जागी जाऊ नका जी सुनसान आहे, जेथे जंगल आहे, ज्या ठिकाणी कोणी येत जात नाही। अशा ठिकाणी भूत, प्रेत, हडळ, खबीस यांचा वावर खूपच असतो। याची काही गरज नाही की ते लोक तुमच्यावर तेव्हाच अटॅक करतील। होऊ शकतं की ते तुमच्या